वीरा म्हणे त्यांची काय वाणू थोरी। जया संदे हरी डुल्लकसे। महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत परंपरा अद्वैत भक्ति उपासना तसेच गुरु शिष्य सेवा भक्ति परंपरा समजले जाणारे श्री सच्चिदानंद सद्गुरु वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान म्हणजेच श्री नाथ संस्थान औसा। या संस्थानचे आद्य पुरुष ज्यांच्या समवेत साक्षात पांडुरंग नाचतो चक्री भजन करतो असे श्री सच्चिदानंद सद्गुरु वीरनाथ महाराज व द्वितीय महापुरुष श्री सच्चिदानंद मल्लनाथ महाराज यांची पुण्यतिथी श्री नाथ संस्थान उत्सव म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो। सर्वात प्राचीन पवित्र व गुरु शिष्याच्या सेवा भक्तीचा मानला जाणारा या उत्सवात महाराष्ट्रासह आंध्र कर्नाटक व तेलंगणा इथून हजारो भाविक भक्त आवर्जून येतात हेच या उत्सवाचे वैशिष्ट्य। श्री नाथ संस्थानचे पाचवे पीठाधिपती सद्गुरु श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या अधिपत्याखाली व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर समितीचे सह अध्यक्ष तथा श्री नाथ संस्थानचे अध्यक्ष सद्गुरु श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या मार्गदर्शनाने ज्येष्ठ महिन्यात हा उत्सव साजरा करण्यात येतो। या उत्सवामध्ये पहाटे काकडा सकाळी ज्ञानेश्वरी पारायण भागवत पारायण वीरनाथ चरित्र मल्लनाथ गाथा पारायण त्यानंतर सद्गुरु स्थापनेची पूजा दुपारी महाप्रसाद त्यानंतर नगर प्रदक्षिणा दिंडी बैठकी भजन हरिपाठ गुरुपरंपरेतील गुरुभक्तांचे हजेरीची कीर्तन रात्री सद्गुरु श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांचे चक्री भजन व त्यानंतर महाप्रसाद असा दैनंदिन कार्यक्रम चालतो तर शेवटी गोपाळकाल्याने उत्सवाची सांगता केली जाते। उत्सवाच्या सांगता निमित्त गोपाळकाला पाहण्यासाठी श्रीनाथ सभागृहात हजारो भाविक भक्त आवर्जून येतात। यात गोपाळकाल्यातील पारंपरिक खेळ फुगडी काल्याचे अभंग विठ्ठल नामाच्या गजरासह दहीहंडी फोडण्यात येते। यावेळी समस्त औसेकर महाराज परिवारासह पिढ्यानपिढ्या परंपरेनुसार चालत आलेले शिष्य आवर्जून उपस्थित राहतात। या प्रसंगी दीपोत्सव का व कसा साजरी करावा असे सद्गुरु गुरुबाबांनी कीर्तन सेवेत सांगितले तर रिंगण लाईव्हशी बोलताना सद्गुरु गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी उत्सवाचे महत्व सांगितले तर पाहुयात या कार्यक्रमातील काही क्षण। Oh,
Thank you.
परंपरा भेटलेली आहे ती गुरु शिष्याची परंपरा आहे. आदिनाथांपासून आला जरा वीरासुत मल्लावरा वीरेश्वर बोलतो ही जी परंपरा आपल्याला लाभलेली आहे ती केवळ वीरनाथ महाराज यांच्या सेवेच्या माध्यमातून लाभलेली आहे. म्हणून आपल्या सगळ्या मानव जीवाला एकच प्रार्थना करायची आहे की हा जो नरदेह प्राप्त झालाय हा नरदेहाच्या माध्यमातून एकदाच प्राप्त झाली आहे. त्या एकदाच नरदेहाच्या माध्यमातून सेवा सुद्धा एकदाच प्राप्त होते. सेवेला गे सेवक झालो तुमच्या लागलो निजी चरणा. बघा महाराज माणसाला काय थोडंफार अहंकार आहे. अहंकार कशाचा आहे मला माहित नाही. अहंकाराचा वारा न लागो राजसा. आपल्याला कशाचा अहंकार आहे कशाचा अहंकार आहे. बघा आपण जन्माला येतो दुसऱ्याच्या गर्भातून. थोडं चिंतन करा. आपण जन्माला येतो दुसऱ्याच्या गर्भातून जन्माला येतो बरोबर आहे. आपल्याला गर्भातून काढणारा दुसराच आहे बरोबर आहे.
तिसरं चिंतन करा महाराज, आपल्याला पहिली अंघोळ घालणारा दुसरंच आहे, आपल्याला पहिला जीव घालणारा दुसरंच आहे, आपल्याला पहिला शिकवणारा दुसरंच आहे, आपल्याला बोट पकडून चालवणारा दुसरंच आहे, आपल्याला कालांतराने वृद्धापकाळात पहिला जीव घालणारा दुसरंच आहे, त्यानंतर आपल्याला परत जीव घालणारा हा दुसरंच आहे, त्यानंतर आपण थोडंफार चिंतन करा, चार खांदेकरी कोण देणार आहे? तो दुसरंच आहे. मग आपल्याला अहंकार कशाचा महाराज? अहंकाराचा वारा न लागो राजसा, तो वारा आपल्याला लागू देऊ नका महाराज. तो वारा आपल्याला घालवायचा असेल तर ते आपण सेवा केली पाहिजे, आणि सेवा केली तर आपण मोक्षाची प्राप्ती करतो. विठ्ठल जय जय. गुरुंगा दिनापासून समर्थ ज्ञानेश्वरांपर्यंत चालत आलेल्या गुरु परंपरेला अनेक प्रेम पात्र वंदन करून आज सहा प्रमुख पवित्र श्रीमंत सद्गुरुनाथ गुरुनाथ महाराजांच्या उत्सवातला काल्याचा दिवस आणि हजेरीच्या कीर्तनाच्या माध्यमातून सेवेसाठी घेतलेला अभंग श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा हा तीन चरणाचा हा एक अत्यंत उत्कृष्ट असा एक मागणीपर असा हा अभंग आहे. आणि अभंगाच्या माध्यमातून तुकोबारायांनी जे मनोगत व्यक्त केलेलं आहे ते मनोगत मात्र अत्यंत सुंदर असं जे मनोगत आहे. अनेक जण देवाची प्रार्थना करतात, सेवा करतात, अनेक अंगाने अनेक पदी अनेक सेवा ते करतात, पण करत असताना मला एकच असं वाटतं की परत हे पुनश्चह या संसारात अडकून पडण्यासाठीच करत आहेत का? कारण का सेवा करतात पण परत प्रपंचासाठी मागतात. विठ्ठल सेवा करायची आणि परत पुनश्चह आपण आपल्या प्रपंचासाठी आपल्या संसारासाठी मागत बसायचं. पण ज्यावेळेस आपण हे संतमहात्म्यांचं तत्वज्ञान आपण बघतो, तत्वज्ञान पाहिल्यानंतर एक शेवटच्या निर्णयाला आपण असं यायला पाहिजे की सर्व काही जरी आपण अभ्यास केला असेल पण संत महात्म्याने आपल्या अभंगाच्या रूपातनं, गाथ्याच्या रूपातनं, त्या वचनांच्या रूपातनं जे काही सांगून ठेवलेलं आहे फक्त आपल्याला अगोदर ते श्रवण करायचं आहे, वाचायचं आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला आचरण करायचं आहे. विठ्ठल कीर्तन करू शकलो नाही, काय आहे काही नाही, ठीक आहे, परमेश्वराला जिथे माहिती आहे आणि मी माझ्या नशिबाला कधीही मी दोष देत नाही बर का, आणि रडण्यासाठी तर मी अजिबातच तिथे मी कधीही तिथे मी बसत नाही. ज्या काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये तिथे घडून जातात होतात हे सर्व काही त्या कर्माची गती असते, त्या कर्माच्या गतीनुसार आपल्याला जिथे मात्र पुढे जावं लागतं. डॉक्टर म्हणायचे की आता तुम्ही उत्सवाला जाऊ नका, इथे पुण्यातच तुम्ही आराम करा, पण मी त्यांना एकच सांगितलं परंपरेचा उत्सव, कारण आजच्या दिवशी ज्यावेळेस सद्गुरु ज्ञानेश्वर महाराजांनी आज आम्हाला गादी जी सुपूर्द केली त्याला 37 वर्ष पूर्ण झाले आणि आजपासून 38वं वर्ष सुरू झालं. त्यानंतर आपण गेल्या 5 ते 6 महिन्यापासून विश्वकल्याणासाठी दीपोत्सव प्रत्येक पौर्णिमेला आपण एक दीपोत्सव आपण करतोय लक्षात घ्या, प्रत्येक पौर्णिमेला. आणि अनेक अशा गावोगावी अनेक सद्भक्तांनी अनेक शिष्यांनी दीपोत्सव तो अत्यंत सुंदररित्या साजरा करतायत. त्या प्रत्येक पौर्णिमेला आपण कणकेचे दिवे, कणकेचे दिवे त्यामध्ये गाईचं तूपच वापरायचं, फुलभात आपण त्यामध्ये प्रज्वलित करायची आणि विश्व कल्याणासाठी आपण प्रार्थना करायची. अनेक जण विचारतात महाराज कोणत्या मंदिरात आम्ही केलो तर चालतं, कोणत्या मंदिरात म्हणण्यापेक्षा ज्या मंदिरामध्ये तुम्ही नित्यनियमाने जाता, जिथे तुम्हाला जिथे जाणं शक्य आहे अशा मंदिरामध्ये जाऊन संध्याकाळी आपण दीप प्रज्वल कमीत कमी 1 शाट कणकेचे दिवे आपण लावायचे आणि विश्व कल्याणासाठी प्रार्थना करायची. रामाच्या मंदिरात गेलात रामस्तुती करा, मारुतीरायांच्या तिथे गेलात हनुमान स्तुती करा, महादेवाच्या मंदिरात गेलात तर शिवस्तुती करा, पांडुरंगाच्या मंदिरात गेलात तर विठ्ठलाची स्तुती करा. पण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कणकेचे दिवे आणि त्यातल्या त्यात गाईचं जे तूप आहे त्याच्यामध्ये घराण्यातला पितृदोष घालवतो, लक्षात घ्या, पितृदोष घालवतो. घरामध्ये जर लक्ष्मी रुसून गेली असेल तर ती लक्ष्मी सुद्धा तिथे येते आणि सगळ्या देवतांचा वास त्या तुपामध्ये, त्या गाईच्या तुपामध्ये जिथे वास करतो. म्हणून हा दीपोत्सव फक्त आपल्या गावापुरता मर्यादित न राहता तो संपूर्ण देशामध्ये तो दीपोत्सव व्हायला पाहिजे. अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावोगावी गावोगावी तो पौर्णिमेचा दीपोत्सव. त्यानंतर जे 3.5 मूर्ती येतात ते गुढीपाडवा असेल, अक्षय तृतीया आहे, दसरा आहे, दिवाळी पाडवा आहे,
अशा साडेतीन मुहूर्तामध्ये सुद्धा आपण दीप प्रज्वलित आपण करू शकतो. तदनंतर ज्या घरामध्ये ज्यांचे पूर्वज गेलेले आहेत, आईवडील गेलेले आहेत, अशा पुण्यतिथीच्या दिवशी सुद्धा आपण प्रज्वलित करू शकतो. कोणाचा वाढदिवस आहे अशा वेळेस सुद्धा आपण दीप प्रज्वलित आपण करू शकतो. आपण तो दीपोत्सव चांगल्या चांगल्या प्रकारे आपण तो साजरा करून तो प्रत्येक पौर्णिमेला करावा हे संस्थांच्या वतीने आपल्याला सांगण्यात येत आहे. म्हणून महाराज सांगतात, मराठवाडा ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये अनेक संत मराठवाड्याने या देशाला दिलेले आहेत. याच मराठवाड्यात लातूर जिल्ह्यातील निलंगा आणि औसा तालुक्यामध्ये श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु वीरनाथ महाराज श्रावण वद्य अष्टमी शके 1692 रोजी महाराजांचा जन्म झाला. महाराज हे मुळात वीरशैव कुळामध्ये जन्मले. त्यावेळेस महाराजांना तू वीरशैव कुळात जन्मून विठ्ठलाची भक्ती करतोस म्हणून वाळीत टाकले. पण महाराजांनी सांगितले की निश्चयाचे बळ तुका म्हणे तिची फळं, पाणी सर्वांची तहानच भागवते, दूध सर्वांना ताकदच देते, अन्न सर्वांना समान पोषण करते, त्याप्रमाणे देवसुद्धा सर्वांना समानच असतो. म्हणून महाराजांनी त्या काळामध्ये श्री विठ्ठलाची उपासना केली. जन्मजातच महाराज आईच्या गर्भातून बाहेर पडल्यानंतर विठ्ठल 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 म्हणत आले. पण महाराज एवढं जरी विठ्ठल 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 म्हणत असले तरी लहानपणापासून महाराजांनी आपल्या वीरशैव धर्माची लिंग उपासना केली आणि माळ आपल्या गळ्यामध्ये घातली आणि तीच परंपरा पुढे चालत आली. देगलूरच्या गुरुगुंडा महाराजांनी महाराजांना आश्विन शुद्ध पंचमी शके 1718 रोजी आशीर्वाद दिला, कृपा प्रसाद दिला आणि तेव्हापासून ही एक अद्वैत धर्माची परंपरा चालत आहे. गिरनाथ महाराज त्यानंतर मल्लनाथ महाराज हा उत्सव दोघांचा समान होतो, गिरनाथ महाराजांचा आणि मल्लनाथ महाराजांचा. आणि हा उत्सव म्हणजे एक मराठवाड्यातील लोकांना एक पर्वणी मेजवानी आहे असं म्हटलं तर चालत नाही. या उत्सवाला तीन तीन पिढ्या चार चार पिढ्यांपासून लोकांच्या घरामध्ये ही एक वेगळ्या पद्धतीची अशी अनोखी वारी आहे. लोक पहिले ही वारी चालत करायचे, पुन्हा जी साधनं मिळेल ती करायचे. आता तर सगळ्या सुखसाधना झालेल्या आहेत त्यामुळे आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही वीरनाथ महाराजांची वारी भरते. पहिला सुरू ज्येष्ठ शुद्ध द्वितीया द्वादशी त्रयोदशी आणि चतुर्दशी असे तीन दिवस उत्सव व्हायचा. पण याच उत्सवामध्ये मल्लनाथ महाराजांचा देह गेल्यामुळे चतुर्दशी पौर्णिमा प्रतिपदा असं आणि द्वितीयेला काला असं 6 दिवसाचा एक वेगळा उत्सव आज औसा क्षेत्रामध्ये भरतो. आणि आज गोपाल काल्याने वीरनाथ महाराज आणि मल्लनाथ महाराजांच्या उत्सवाची सांगत आहे. या उत्सवामध्ये सकाळी रोज काकडा असतो, काकडानंतर ज्ञानेश्वरीचं कोणी पारायण करतं, कोणी भागवताचं पारायण करतं, कोणी गाथ्याचं पारायण करतं, कोणी वीरनाथ चरित्राचं पारायण करतं, कोणी मल्लनाथ चरित्राचं पारायण करतं, कोणी मल्लनाथ गाथ्याचं पारायण करतं. पारायणानंतर महाप्रसाद असतो, महाप्रसादाच्या आधी स्थापनेची महापूजा केली जाते. स्थापनेची पूजा झाल्यानंतर महाप्रसाद, महाप्रसादानंतर बैठकी भजन, बैठकी भजनानंतर हरिपाठ, हरिपाठाच्या नंतर कीर्तन आणि कीर्तनाच्या नंतर चक्रीभजन आणि परत चक्रीभजनाच्या नंतर महाप्रसाद असा दैनंदिन कार्यक्रम असतो. वेगवेगळे चांगले गायक घेऊन आपली गायनाची हजेरी संस्थांमध्ये लावून जातात.